नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि पौष्टिक असा मटण पाया. मटण पाया बनवण्यासाठी मी इथे बकऱ्याचे 4 पाय स्वच्छ धुवून घेतले आहेत. जरा कोवळेच घेतले आहेत. ज्यांच्याकडून आपण विकत घेतो त्यांच्याकडूनच ते साफ करून घ्यावेत, कारण घरी साफ करणे थोडे किचकट काम आहे. आता मी इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्यानंतर 1.5 चमचा मीठ, 8 लसूण पाकळ्या, 3 चमचे मालवणी गरम मसाला, अर्धा इंच आलं इथे घेतलंय. त्यानंतर 1 तमालपत्र आणि 2 लवंगा घेतल्या आहेत. आता हे जे पाये आहेत ते आपण कुकरमध्ये डायरेक्ट शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 चमचे तेल कुकरमध्ये घालून घेतलंय. त्या तेलामध्ये आपण चिरलेला कांदा आता परतून घेणार आहोत. कांदा छान परतून व्यवस्थित घेतलाय. आता त्यामध्येच 2 तमालपत्र आणि लवंगा घालून घेणार आहोत. आता हे परत व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्ये आला लसूण पेस्ट घालून घेतली आहे. इथे ढवळून घेते. आता यावरती आपण अर्धा चमचा हळद घालूया. 3 चमचे मालवणी गरम मसाला घातलाय. आता तिखट जे आहे ते आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता हा सर्व मसाला तेलावरती छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण जे पाय धुवून घेतले आहेत स्वच्छ ते वरती घालून घेऊया. पाया घालून आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तिथे मी 1.5 चमचा मीठ घालून घेते आणि हे सर्व पुन्हा व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेतलंय. इथे पाणी आपण जास्त घातलं नाहीये, कारण कुकरमध्ये डायरेक्ट शिजवलेलं आहे. त्यामुळे जेव्हा शिट्टी होईल तेव्हा शिट्टी बरोबर बराच स्टॉक पण बाहेर पडून वाया जातो. त्यामुळे थोडक्या पाण्यामध्ये आपण पाया शिजून घेणार आहोत. आणि पाया बाहेर शिजायला पण खूप वेळ लागतो. त्यामुळे बाहेर शिजवण्यापेक्षा कुकरमध्ये शिजवायला सोपं जातं. आता कुकरचं झाकण लावून आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. 2 शिट्ट्यानंतर गॅस अर्धा तास लो फ्लेमवर ठेवला होता. अर्ध्या तासानंतर गॅस ऑफ करून टाकूया. कुकर थंड झाल्यावरती कुकर आपण उघडून बघूया. इथे आणि पाय शिजले आहेत की नाही ते आता आपण चेक करून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की आपले पाया व्यवस्थित शिजलेले आहेत. इथे या मटण पायामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण आता एक छान उकळी काढून घेऊया. या मटण पायाला दणकून उकळी आली आहे, तर आता आपण गॅस ऑफ करून टाकूया. गरमागरम मटण पाया आता आपण सर्व करूया. आपलं मटण पाया आता रेडी आहे. हे सूप अतिशय पौष्टिक, कॅल्शियमयुक्त आहे. तसेच थकवा आला असेल, अशक्तपणा असेल, शिवाय गुडघादुखी, सांधेदुखी यावरही हे उपयुक्त आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.